नमस्कार मित्रांनो, फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट या कार्यक्रमात मी द्वारकानाथ संजगिरी तुमचं स्वागत करतो. आज मी ज्या क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे ना, तो फॉरगॉटन अशा कारणासाठी आहे ज्या कारणाचा क्रिकेटशी काही संबंध नाही. हां, क्रिकेटशी संबंध एवढाच आहे की जे काही घडलं ना ते क्रिकेटच्या मैदानावर घडलं आणि त्यांनी 50 धावा केल्यानंतर घडलं. 40,000 प्रेक्षक त्यावेळेला ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये होते. 1960 सालची घटना आहे. एक फलंदाज 50 रन्स करून टी टाईमच्या वेळेला परत येत होता. त्याच्याबरोबर आणखीन एक दुसरा फलंदाज होता. त्या क्राऊडमधून एका मुलीने अचानक बॅरियर ओलांडलं, उडी मारली, आत धावत आली मैदानावर. त्या क्रिकेटपटूचं 3-4 वेळेला चुंबन घेतलं आणि आली तशी निघून गेली. आणि त्यानंतर हे चुंबन कुणीही विसरलं नाही. ज्या खेळाडूचं चुंबन घेतलं त्याचं नाव होतं अब्बास अली बेग. अब्बास अली बेग हा त्यानंतर कधीही विसरला गेला नाही. त्यानंतर त्याच मुंबईमध्ये पण वानखेडे स्टेडियमवर ब्रिजेश पटेलचं सुद्धा असं चुंबन घेतलं गेलं. पण शेवटी पहिला तो पहिला. एव्हरेस्ट चढणारा पहिला माणूस तेनसिंग जसा कायम लक्षात राहतो, किंवा हिलरी, किंवा चंद्रावर पहिलं पाऊल टाकणारा आर्मस्ट्रॉंग माणूस दुसऱ्याला विसरतो, तसं ह्या बाबतीत सुद्धा झालं आहे. सगळ्यांच्या लक्षात आहे तो अब्बास अली बेग. अब्बास अली बेगचं कसोटी कर्तृत्व काय असं तुम्ही मला विचारलं तर मी काही सांगू नाही शकत. 10 कसोटीत 428 धावा ही त्याची मिळकत बस. त्यात 1 शतक आणि 2 अर्धशतकं. पण त्याला त्या शतकाने आणि मग ह्या अर्धशतकाने प्रचंड कीर्ती मिळवून दिली. बेग हा मूळचा हैदराबादचा. हैदराबादमध्ये तो क्रिकेट खेळायला लागला, रणजी ट्रॉफीत खेळला आणि त्यांनी पहिल्याच रणजी ट्रॉफीमध्ये शतक ठोकलं आणि नाबाद 40 धावा. त्यानंतर श्रीमंत होता, घरच्यांनी त्याला ऑक्सफर्डला शिकायला पाठवलं. तो ऑक्सफर्डला शिकायला गेला आणि ऑक्सफर्डसाठी क्रिकेट खेळायला लागला. ऑक्सफर्डसाठी तो धावा करायला लागला. एकदा तर ऑक्सफर्डसाठी त्यांनी सर्वाधिक धावा केल्या, म्हणजे पहिल्या डावामध्ये 200 आणि दुसऱ्या डावामध्ये 80च्या आसपास धावा. टोटल 308 धावा त्यांनी केल्या. त्यानंतर फलंदाज झाला की नाही मला माहीत नाही, पण तोपर्यंत तो त्याचा एक रेकॉर्ड होता. 1959 साली भारतीय संघ इंग्लंडला गेला. 5 कसोटीत आपण मार खाल्ला. 4थ्या कसोटीच्या वेळेला विजय मांजरेकरांना इंजुरी झाली आणि त्यामुळे ते सामना खेळू शकणार नव्हते. मग कुणाला घ्यायचा हा प्रश्न आल्यानंतर अब्बास अली बेग तिकडे खेळत होता, तो ऑक्सफर्डला खेळत होता. म्हटल्यानंतर त्याला संधी द्यायची ठरलं आणि त्याला संधी दिली गेली. अचानक संधी त्याला कसोटी क्रिकेटमध्ये मिळाली आणि त्या संधीचा त्याने प्रचंड फायदा उठवला असं मी म्हणेन. ज्याप्रमाणे त्याने पदार्पणात रणजीमध्ये शतक ठोकलं होतं ना, तसं त्यांनी कसोटीत इंग्लंडमध्ये शतक ठोकलं. आणि कसोटीत इंग्लंडमध्ये पदार्पणात शतक ठोकणं ही सोपी गोष्ट नाही, ही खूप मोठी गोष्ट होती. त्या काळामध्ये भारताचा संघ हा अत्यंत कमकुवत असा संघ होता. फलंदाजी कमकुवत होती. इंग्लिश वर्तमानपत्रातून प्रचंड टीका भारतीय संघाबद्दल होत होती, कारण त्यांचा तो ब्राईटेस्ट ऑफ द ब्राईट सीझन होता आणि भारतीय संघ सातत्याने हरत होता. थोडीफार सुद्धा कॉम्पिटिशन 2 संघात नव्हती. अशा वेळेला त्या 4थ्या कसोटीच्या 4थ्या डावात अब्बास अली बेगने शतक ठोकलं आणि ते शतक ठोकताना 80-85 वर असताना आदल्या दिवशी एक बाउन्सर त्याच्या तोंडाला लागला आणि तो कोलमडला. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये हेल्मेट नव्हतं, चेस्ट पॅड नव्हत्या, थाय पॅड नव्हते, काहीच प्रोटेक्शन नव्हतं जे आज मिळतं ते. आणि इंग्लिश खेळपट्ट्या आणि त्यात समोर स्टॅथम, ट्रूमन सारखे गोलंदाज. पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा आला आणि त्यांनी शतक पूर्ण केलं. पॉली उमरीगरने सुद्धा त्या कसोटीत त्या इनिंगमध्ये शतक ठोकलं, पण तरीसुद्धा भारतीय संघ ती मॅच वाचवू शकला नाही. पण अब्बास अली बेग पदार्पणात शतक ठोकणारा भारतीय फलंदाज ठरला. यार, Why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे
तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर। फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बैट्समैन. सबने बोला लेफ्टी है लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. त्याच्या आधी पदार्पणात लाला अमरनाथनी शतक ठोकलं होतं, दीपक शोधननी ठोकलं होतं आणि कृपाल सिंगने ठोकलं होतं. बेग हा चौथा. पण बेगनी ते 20 वर्ष आणि काहीतरी 177 दिवसात ठोकलं. त्यामुळे तो त्यावेळेला यंगेस्ट क्रिकेटपटू होता टू स्कोर 100 ऑन डेब्यू इन टेस्ट क्रिकेट. त्याचा विक्रम नंतर पृथ्वी शॉने अलीकडे मोडला, जेव्हा पृथ्वी शॉने पदार्पणात वेस्ट इंडिज विरुद्ध शतक ठोकलं. तोपर्यंत अनेकांनी शतकं ठोकली पदार्पणात. विश्वनाथने ठोकले, सुरेंद्र अमरनाथने ठोकलं, अनेकांनी ठोकली, पण तो विक्रम मोडला गेला नव्हता. त्या शतकानंतर बेग तिथेच राहिला, इंग्लंडमध्ये शिकत राहिला. 1960 साली ऑस्ट्रेलियाचा एक अत्यंत बलवान असा संघ भारतात आला. दे वर वर्ल्ड चॅम्पियन्स. आपली फलंदाजी जास्त स्ट्रेंगन करण्यासाठी अब्बास अली बेगला बोलवण्यात आलं आणि ऑक्सफर्डनी बेगला परमिशन दिली भारतासाठी खेळायची, म्हणजे भारतात जायची. पहिल्या कसोटीत तो फारसा काही करू शकला नाही. दुसऱ्या कसोटीत त्याने कानपूरला काहीतरी 19-20 धावा पहिल्या इनिंगमध्ये आणि दुसऱ्या इनिंगमध्ये 36 धावा केल्या. आणि या 36 धावा अत्यंत महत्त्वाच्या होत्या, कारण ती टेस्ट मॅच भारताने जिंकली. ऑस्ट्रेलियाला आपण दुसऱ्या डावात 105 धावात गुंडाळलं होतं. खेळपट्टी भिंगरी होती, अतिशय धावा काढणं कठीण होतं. अशा वेळेला बेगच्या 36 धावा फार महत्त्वाच्या ठरल्या. त्याच्यानंतरची जी पुढची कसोटी होती ती मुंबईत होती. मुंबईत पहिल्या कसोटीत त्यांनी अर्धशतक ठोकलं, त्यावेळी त्यांनी नरी कॉन्ट्रॅक्टरबरोबर शतकी भागीदारी केली. आणि दुसऱ्या डावात सुद्धा जेव्हा अर्धशतक ठोकलं तेव्हा रामनाथ केणींबरोबर भागीदारी केली. आणि या दुसऱ्या डावाच्या शतकानंतर जी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, ती घटना घडली. म्हणजे टी टाईमला बेग आणि केणी आत येत होते. ती मुलगी आली, तिने बेगला जवळ घेतलं, चुंबन घेतलं आणि ती निघून गेली. अब्बास अली बेगला ती मुलगी कधीही भेटली नाही. आणि त्यानंतर प्रचंड रिॲक्शन्स ह्या एका इन्सिडेंटबद्दल लोकांच्या ऐकायला मिळाल्या. बेगचं असं म्हणणं होतं की तो गांगरून गेला आणि नंतर त्याला अचानक लाज वाटली. याचं कारण असं की तो जरी ऑक्सफर्डमध्ये शिकलेला असला, तो जरी इंग्लंडमध्ये राहत असला, तरी त्याचे आईवडील ती मॅच बघत होते आणि आईवडिलांच्या समोर असं घडणं हे त्याला खूप लाजिरवाणं वाटलं. तसं म्हणाला सुद्धा एका ठिकाणी की अरे माझ्या आईवडिलांना काय वाटलं असेल की मी इंग्लंडला जाऊन हेच शिकलो का. दुसरा इंटरेस्टिंग भाग असा होता की त्यावेळेला कॉमेंट्रीवर विजय मर्चंट होता आणि विजय मर्चंटला ह्या इन्सिडेंटवर भाष्य करायची हुक्की आली. त्याने असं म्हटलं, वेअर वेअर ऑल दोज गर्ल्स वेन आय वॉज मेकिंग ऑल माय रन्स. मी जेव्हा माझ्या धावा करत होतो तेव्हा ह्या मुली होत्या कुठे? त्यावेळेला एकही मुलगी आली नाही आणि माझं चुंबन घेऊन गेली नाही. आणि विजय मर्चंट तर फलंदाजांचा फलंदाज, भारताचा त्या काळातला सर्वोत्कृष्ट फलंदाज. त्याचं उत्तर दुसऱ्या दिवशी खवचटपणे एफ.एस. तल्यार खान या लेखकाने आणि कॉमेंटेटरने दिलं. त्याने टाइम्स ऑफ इंडियामध्ये असं लिहिलं होतं की आय नो वेअर दे वेअर ऑल स्लीपिंग वेन विजय मर्चंट वॉज बॅटिंग. विजय मर्चंट अत्यंत हळू बॅटिंग करायचा, म्हणजे असे फटके सगळे मारायचा, पण तरीसुद्धा त्याचा याला काय म्हणता येईल ती अशी पकडून केलेली फलंदाजी असायची. त्यामुळे एफ.एस. तल्यार खानने हे लिहिलं होतं. तिसरा किस्सा तर त्याच दिवशी संध्याकाळी घडला. अब्बास अली बेगकडे त्यावेळेचे निवड समितीचे अध्यक्ष म्हणजे लाला अमरनाथ 4 मुली घेऊन आले आणि त्याने सांगितलं त्यांना की ह्या 4ही मुलींना तुझं चुंबन घ्यायचं आहे, नाहीतरी तुझं चुंबन मैदानावर त्या मुलीने घेतलेलंच आहे, मग आता इथे मैदानावर यांना चुंबन द्यायला तुझं काय जातं. आणि बेगनी ते गोड काम पूर्ण केलं. चंदू बोर्डेने मला त्या दिवसाचा आणखीन एक किस्सा सांगितला. चंदू बोर्डे आणि अब्बास अली बेग हे त्यावेळेला रूम पार्टनर्स होते.
आणि CCIमध्येच राहत. मॅच संपल्यानंतर अब्बास अली बेग आंघोळ करायला गेला होता, शॉवर घ्यायला, आणि चंदू बोर्डे रूममध्ये एकटाच होता. इतक्याच दरवाजा ठोठावला गेला आणि 6-7 मुली आत आल्या. त्यांना अब्बास अली बेग हवा होता. तर चंदूने सांगितलं की तो आंघोळ करतोय सध्या, त्यावेळेला आम्ही वाट बघतो. त्या तिथेच बसल्या. बाथरूममधून अब्बास अली बेग तो असा पांढरा गाऊन बिऊन घालून त्याचे कुरळे केस पुसत आला. अतिशय हँडसम दिसायचा, यात काही प्रश्नच नाही. आणि तो बाहेर आल्याबरोबर त्या मुलींनी त्याला मिठ्या मारल्या आणि त्याचं चुंबन घ्यायला सुरुवात केली. त्याच्या गालावर त्यांच्या त्या चुंबनाच्या निशाण्या दिसत होत्या. चंदू बोर्डे म्हणतो, मी सुद्धा तरुण होतो, पण एकही मुलगी माझ्याकडे वळली नाही. तो दिवस बेगचा आणि बेगच्या चुंबनाचा होता. या बेगच्या बाबतीत आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट मला त्यावेळेला सांगावीशी वाटते. की तुम्हाला कल्पना नसेल, पण अब्बास अली बेगचं लग्न हे शाहरुख खानच्या आईशी जमलेलं होतं. प्रपोज्ड मॅरेज होतं. त्यावेळेला शाहरुख खानची आई ही हैदराबादमध्ये राहायची आणि अब्बास अली बेगसुद्धा हैदराबादचा. घरच्यांनी त्या दोघांचं लग्न जमवलं होतं. आणि ते लग्न जमल्यानंतर शाहरुख खानची आई आणि वडील एकदा दिल्लीला फिरायला आले. दिल्लीला गाडीतून फिरताना जे इंडिया गेट आहे त्याच्यासमोर त्यांची गाडी उलटली. तिला ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर शाहरुख खानचे वडील तिथे होते. त्यावेळेला ते दिल्लीला राहत आणि ते धावत गेले. त्यांनी या सगळ्यांना गाडीतून बाहेर काढलं, त्यांना हॉस्पिटलात ॲडमिट केलं आणि त्यांना खऱ्या अर्थाने वाचवलं. आणि मग शाहरुख खानची आई, तोपर्यंत ती आई झालेली नव्हती, आणि शाहरुख खानचे वडील ह्यांचे संबंध वाढायला लागले. शाहरुख खानच्या आईच्या वडिलांना, म्हणजे आजोबांना म्हणूया, शाहरुख खानचे वडील आवडायला लागले आणि त्यांनी त्याला सांगितलं की ही माझी जी मुलगी आहे तिची धाकटी बहीण आहे, तिच्याशी तू का लग्न करत नाही. तर त्यावेळेला शाहरुख खानच्या वडिलांनी सांगितलं की तुमची जी मोठी मुलगी आहे जिला मी वाचवलं, तिच्यावर माझं प्रेम बसलं आहे, तिचं माझ्यावर. तुम्ही आमच्या दोघांचं लग्न का लावून दिलं. अडचण त्यांच्यासमोर अशी होती की अब्बास अली बेग बरोबर ऑलरेडी त्यांनी लग्न जुळवलेलं होतं, पण मोठ्या मनाने त्याने आपल्या मुलीला शाहरुख खानच्या वडिलांशी लग्न करायला परवानगी दिली आणि अर्थात अब्बास अली बेगचं नंतर दुसरं लग्नही झालं. तर अशा गोष्टी अचानक त्या काळात घडल्या. पण क्रिकेटपटू म्हणून पुढचा प्रोग्रेस अब्बास अली बेगचा फारसा झाला नाही. अब्बास अली बेग हा अतिशय चांगला फलंदाज होता. वेगवान गोलंदाजी चांगला खेळायचा, उत्कृष्ट खेळायचा, ग्रेसफुल बॅट्समन होता. पाकिस्तानबरोबर 1960 साली पहिल्या 3 कसोटीत त्याच्या धावा झाल्या नाहीत आणि त्याच्या धावा झाल्या नाहीत म्हटल्यानंतर तो मुस्लिम असल्यामुळे त्याला अतिशय एकामागोमाग वाईट पत्रे यायला लागली. म्हणजे तो मुद्दामून करत नाही आहेस, तू पाकिस्तानसाठी खेळतो आहेस वगैरे वगैरे, त्याच्यावर अतिशय वाईट आरोप झाले. त्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स गेला. म्हणजे एकेकाळी त्या केसनंतर त्याला रोज मुलींची 20 पत्रं यायची आणि अब्बास अली बेग त्यांना उत्तर द्यायचा. एका वर्षात धावा झाल्या नाहीत, काळ बदलला आणि त्याला तू आमचा नाहीस अशी पत्रं यायला लागली. आपल्याकडे जनमानस कसं पटकन बदलतं याची तुम्हाला कल्पना आहे. आणि त्यानंतर त्याचा जो कॉन्फिडन्स गेला तो गेला. त्यानंतर त्याला 2 संधी मिळाल्या, नाही असं नाही. 1967 साली वेस्ट इंडिजबरोबर संधी मिळाली, पण त्याच्या काही फार धावा झाल्या नाहीत. 1971 साली वाडेकरच्या संघातून तो इंग्लंडला गेला, पण त्याला खेळायला संधी मिळाली नाही. आणि त्यानंतर त्याचं कसोटी क्रिकेट थांबलं. तो रणजी ट्रॉफी वगैरे खेळला, पण अपेक्षेएवढा तो मोठा क्रिकेटपटू झाला. आजही अब्बास अली बेग हे नाव घेतलं की डोळ्यासमोर एकच गोष्ट राहते, त्याचं घेतलेलं चुंबन.